बसले मुंबईमध्ये आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली. याचा माईक ते घेत आणि त्याचा माईक हे घेत. आता आमच्या माणसाने माईक घेतला. कोणे ऐका आता बघा मिमिक्री कसा माईक घेतला. त्यांनी माईक घेतला, त्यांनी बोलायला सुरुवात केलेली आहे. आम्ही गुवाहाटीला जाऊन भंड केलाय, आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे. काल माझं मनोज पाटलाशी बोलणं झालंय, माझा प्रयत्न सुरू आहे. मी मराठ्याला आरक्षण देणार आहे. मी देखील मराठा आहे. खालून बदनापूरचे मराठी हसलेच. ते म्हणाले दसरा मेळावा घेतला, मराठी आले नाही, पण इथं न बोलिता येतात. मग ते शिवाजी राजाकडे गेले आणि ते म्हणाले मी शिवाजी राजाची शपथ घेतोय, मी मराठ्याला आरक्षण देणार आहे. शिंदे साहेब जर मराठ्याला फसविलं तर तुमच्यावर वेळ कोणती येईल. वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. मराठ्याला फसविल्यानंतर शिवाजी राजा जर खोटी शपथ घेतली परत रिक्षा छानाला मराठे पाठीत येईल. मग यांनी यांचा माईक घेतला, आमचे नेते देशाचे, आणि हे म्हणाले पत्रकाराने प्रश्न विचारला अजित दादाला, दादा सराठी मध्ये लाठी हमला कोणी केला. मग दादानी म्हणाला पाहिजे होतं म्या नाही केला. दादा म्हणाले आम्ही तिघांनी नाही केला, जर आम्ही तिघांनी केला तर मी राजकारण सोडेल. मी म्हणलं काय राव अजित दादा खोटं बोलता, या राजकारणापाई तुम्ही तुमच्या सख्या चुलत्याला सोडलं, राजकारण कधी सोडणार आहे. शाहिरान साज चढविला, पुलाच्या